नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे मुख्य खबरो. राज्याचे माजी मुख्यमंत्री दिवंगत रामकृष्ण हेगडे आणि स्वामी विवेकानंद हेमका पुष्पनमन कार्यक्रम. वन अधिकाऱ्यांच्यान रान कातरचे प्रकरण मुखार. अतिवृष्टीन जाल्ल्या घर नुकसानीची सरकाराली सवलत योग्य त्या मनशाक मेळ्ळी ना, स्वाती देवळी. अंकोला वर्षाच्या शाळा कॉलेज विद्यार्थ्यांक त्रास दिवच्या बस चालकाचेर कारवाई करा. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 224 कोरोना पॉझिटिव्ह केसेस, कारवारात 119. आतपळ्या सविस्तर खबरो. राज्याचे माजी मुख्यमंत्री दिवंगत रामकृष्ण हेगडे हेमगेली तसेच भारताचे आध्यात्मिकतेचे मेरू पर्वत स्वामी विवेकानंद हेमगेल्या जन्मदिसा निमित्तान यल्लापूरच्या शहर पंचायत कार्यालयात कार्मिक खात्याचे मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी तेमगेल्या भावचित्राक पुष्पनमन करून गौरव समर्पण केलो. या वेळार मंडळाध्यक्ष श्री गोपाळकृष्ण यन्नगांवकर, युवा नायक श्री विवेक हेब्बार, प्रधान कार्यदर्शी श्री रवी भट, शहर पंचायत अध्यक्ष श्रीमती सुनंदा दास, उपाध्यक्ष श्रीमती श्यामली पाटणकर, उद्योजक श्री गोपाळकृष्ण नायक हेमी हजर आशिले. वन अधिकाऱ्यांच्यान रान कातरचे प्रकरण मुखार. जोयडा काळी व्याघ्र संरक्षण प्रकल्पात वन अधिकाऱ्यांच्यान परत एक पटी रान कातरचे प्रकरण मुखार येत आसा. संरक्षित क्षेत्रात झाडां मारतना वन विभागाचे वरिष्ठ अधिकारीन बाळगिल्ले मन संशयास्पद दिसून येता. तालुक्यातल्या कुंभारवाडा वन क्षेत्रात तेरल्ली सुळावली लागी 500 पेक्षा जास्त लहान व्हडली झाडां मारील आसात आणि पुरावो नष्ट करण्यासाठी जेसीबीन खड्डे पुरतो प्रयत्न केलात. करंजी लागीं आशिल्ल्या कंबाला टेकडीचेर नैसर्गिकरित्या झाली झाडां मारील आसात. झाडां मारच्या उद्देशान अनेक झाडांची साल काढील आसात. काळी व्याघ्र संरक्षित क्षेत्रात स्थानिक विभागाच्या अधिकाऱ्यांच्यान रान कातरचे काम सुरू असले तरी वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी मात्र निधील आसात. जर सगळी परवानगी घेऊन झाडां मारील उरलां तर ती झाडां मातयेन कित्याक धापून दवरलात ते कळते ना. तेका लागून अधिकाऱ्याला काम करच्या पद्धतीचेर संशय येते आसा. कारवारच्या चित्ताकोला ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायत व्याप्तीच्या सार्वजनिकांक कळवणी. तुमगेल्या घरात जाल्लो कचरो भायर रस्त्यार, गटारात वा खाली जाग्यार उडोवचो सोडून वोल आणि सुको कचरो वेगवेगळो संग्रह करून दवरा. ग्रामपंचायतचे वाहन हर 2 दिवसांत तुमगेल्या दारात येऊन तो कचरो व्हरची व्यवस्था करतले. या कचऱ्याचे सारेकन योग्य दरात विकून सार्वजनिकांक आणि ग्रामपंचायतीक आर्थिक सहाय्य जातले. हेजेन परिसर स्वच्छ उरतलो. सार्वजनिकांन हेजो लाभ घेवचो आणि ग्रामपंचायती सहकार्य करचे. अधिक माहितीसाठी ग्रामपंचायत कार्यालयाक संपर्क करचो असे चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला. अतिवृष्टीन जाल्ल्या घर नुकसानीची सरकाराली सवलत योग्य त्या मनशाक मेळ्ळी ना, स्वाती कृष्णानंद देवळी. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कारवार तालुक्यात अतिवृष्टीन प्रवाह पीडिताक सरकारान घरां मंजूर केल्ली. कारण कदरा डॅमाचे उदक सोडिल्ल्यान घर बुडून काही लोकांनी संपूर्ण घरां कोसळ्ळी तर काही लोकांनी धाळेपण कोसळच्या मार्गार आशिल्ली. जाल्यार रेव्हन्यू खात्याचे संबंधित अधिकाऱ्यान ग्रामपंचायत सदस्यान निर्लक्ष केल्ल्यान सरकारी सवलत बऱ्याच लोकांक मेळूं शकली ना अशा आरोपाचे पत्रक जिल्हा पंचायतीच्या मुख्य अधिकाऱ्याक दिला अशें कळला. कारवारच्या मल्लापूर ग्रामपंचायत व्याप्तीच्या केरा इरपागे या प्रदेशाचे निवासी श्रीमती स्वाती कृष्णानंद देवळी हेमी अतिवृष्टीन निराशील जाल्ली महिला. आपल्याला घर बुडिले फोटो सकट तेमकां पुरावो दिला, तेमी स्वता पळयला. तशेंच आपल्याक त्या वेळार काहीच माहिती विचारनासतना सर्वे करून तेमकां जाय जाल्ल्याक घर मंजूर केली आणि आपल्याक खरें नुकसान जाल्ल्याक घर मंजूर केलें ना असो तेमी आरोप केलो. मल्लापुरात हिंदू वाडा हिंगा सुद्धा बरोबर सर्वे केली ना अशी तेमी आरोप केलो. संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यान हितूंत लक्ष घाल स्थळ परीक्षण करून आपल्याक न्याय दिवचो अशी तेमी जिल्हा पंचायतीच्या मुख्य अधिकाऱ्याक विनवणी केला. हेजेर जिल्हा पंचायतीचे अधिकारी किती निर्णय घेता ते सार्वजनिकाले लक्ष लागून आसा. अवर्साच्या शाळा कॉलेज विद्यार्थ्यांक त्रास दिवच्या बस चालकाचेर कारवाई करा. अंकोला शाळा कॉलेजाक वयच्या विद्यार्थ्यांक बसार चढतानाच बस चालक मुद्दाम पुढे पुढे ओडचे व्हिडिओ व्हायरल जाला. हे विद्यार्थी पास धारक म्हणून तेमकां हे वाहन चालक सतयतात असा आरोप अवर्साच्या शाळा कॉलेज विद्यार्थ्याला पालकान केला.
या प्रकरणासंबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यान असले वाहन चालकाला क्रम घेऊ जाय नापेक्षा उग्र आंदोलन करचो इशारो ग्रामस्थांनी दिला. अवडसा चतुष्पथ रस्तो तयार करताना त्या कामगारी निमित्यान अवडसाचे बस स्टॉप जमीनदोस्त केले जाल्यार जाय थंय बस स्टॉप बांदला पळयल्यार अवडसा बस स्टॉप खंय म्हूण कोणाकच कळना. लागींचे प्रवासी पहिले बस स्टॉप आशिल्ल्या जाग्यारच बसाची वाट पळयतेर थांबतात, पण हे KSRTCचे वाहन चालक मेळता थंय 100 मीटर हेकात तेकात बस थांबयतात, पण लोक आशिल्ले कडेन बस केन्नाच थांबयनात. मागीर ते जाणटे नेणटे गर्भवती महिला धांवन वयत पर्यंत वाहन चालक पुढे पुढे वयचे सर्कस करता. शाळे विद्यार्थी उरल्यार थोडे जास्त सर्कस करतात. हेजेन अवडसा ते हारवाडा, अवडसा ते अंकोला, अवडसा ते कारवार अशी जाग्यार वयच्या प्रवाशाक अवडसा बस स्टॉप ना जावन खूप त्रास सहन करचे पडटा. ही खबर कारवार अंकोला क्षेत्राच्या आमदाराला कानार घायली तेन्ना आमदार श्री रुपाली नायक हेमी संबंधित अधिकाऱ्याकडे चर्च करून योग्य जागार बस स्टॉपाची व्यवस्था करता अशें आश्वासन दिला. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन ग्रहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां केळी होमाकाडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पानां तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 224 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. झालान सगळ्यात जास्त आज कोरोना स्फोट कारवार तालुक्यात दिसून येलो. आज कारवार तालुक्यात 119 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. तसेच अंकोला 14, कुमटा 15, होन्नावर 8, भटकळ 28, शिरशी 7, सिद्धापूर 5, यल्लापूर 18, मुनगोड 2, हळयाळ 5 आणि जोयडा 3 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. तसेच 17 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. कारवार 8, कुमटा 5, भटकळ 2, शिरशी 2 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 57,095 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. तसेच 55,681 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. अजूनही 621 कोरोना रुग्ण उपचार घेते असतात. तितू भितर 59 कोरोना रुग्ण हॉस्पिटलात आणि 562 कोरोना रुग्ण होम आयसोलेशन उपचार घेते असतात. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 793 कोरोना रुग्णालय मरण झाले आसा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.